हळयाळ न्यू हॉटेलात चिकन बिर्याणी बदलात बीफ बिर्याणी दिल्लो ग्राहकालो आरोप। कारवार जिल्ह्याच्या हळयाळच्या न्यू हॉटेल हुबळी तगड बिर्याणीत चिकन बिर्याणी ऑर्डर केल्ल्या ग्राहकाक बीफ म्हणल्यार गोरवाच्या मांसाची बिर्याणी दिल्ली घटना घडली। या प्रकरणाचो विरोध करून सदर न्यू हॉटेला मुखार सार्वजनिकान आंदोलन करून हॉटेलाची कृत्या लोकांसमोर जगजाहीर केली। परिस्थितीचे गांभीर्य वळखून पोलिसांन घटनास्थळार येवन परिस्थिती नियंत्रणात हाडली। मेळिल्ल्या खबरीनुसार न्यू हॉटेलात 3 जण मेळून गेल्ले। थंय तेमी चिकन बिर्याणी ऑर्डर केली जाल्यार तेमकां दिल्ल्या बिर्याणीत गोरवाचे मांस आशिल्ले संशय येतरेत तेमी हेजी खबर हॉटेल मालकाक आपोवन विचारले जाल्यार त्या वेळार हॉटेल मालकान या ग्राहका कडेन उडवाउडवीची उत्तर दिल्ल्यान या ग्राहकान हेजी खबर पोलिसांक दिली आणि पोलिसांक आपयले। ही खबर शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि हॉटेला कडेन खूप प्रमाणात सार्वजनिक जमून या गोष्टीचो निषेध केलो। पोलिसांन मध्यस्थी करून पुरसभा आणि आरोग्य अधिकारी घटनास्थळार आपोवन हॉटेलात तयार आशिल्ले खाणे जप्त करून बीजेपी मंडळ कार्यदर्शी संतोष घटकांबळे हेमगेल मुखार प्रयोगालयात धाडला अशी माहिती प्रसार माध्यमाक दिला। हे जो रिपोर्ट येतरेत या हॉटेलाचेर किती कारवाई जाता तेजेर सार्वजनिकाले लक्ष आसा।